नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या प्रियंकाज रॉयल किचनमध्ये. तर बरेच वेळा टिफिन बनवावं लागतं. तर टिफिनसाठी कधी जर उशीर झाला, मग त्यावेळेस आपल्याला कळत नाही की कोणती भाजी पटकन होईल वगैरे. तर अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. मी इथे 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. त्याची साल काढून ते स्वच्छ धुवून आणि पाण्यातच ठेवलेले आहेत, कारण बटाटे जर पाण्यातून बाहेर काढले तर ते काळे पडतात म्हणून. त्याच्यानंतर फोडणीसाठी मी इथे कढीपत्त्याची 2-3 पानं घेतलेली आहेत. थोडी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्याच्यासाठी जिरे आहेत. तुम्हाला मोहरी आवडत असेल तर तुम्ही मोहरीची फोडणी देऊ शकता, मोहरीसुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे सध्या नाही आहे. हळद पावडर आहे अर्धा चमचा, 1 मोठा चमचा मिरची पावडर आहे, 1 चमचा धना पावडर आहे आणि हा थोडा घरगुती अर्धा चमचा असा मसाला आहे आणि हे चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे. अगदी घरगुती साहित्यात आणि कमीत कमी साहित्यात ही भाजी 5 ते 10 मिनिटात तयार होते, खूप पटकन अशी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. चला तर आपण गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. आपण आता तेल टाकणार आहोत. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, जेणेकरून छान फोडणी बसली की टेस्टही भाजीला छान येते. एकतर ह्या भाजीची विशेष म्हणजे याला आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे असं काही लागत नाही. एकदम पटकन असं थोडेसे मसाले, हळद वगैरे आणि आपली कढीपत्ता एवढ्यातच होऊन जातं. मोहरी असेल तर मोहरी टाकायची, नंतर जिरे, कढीपत्ता, आणि कढीपत्ता टाकल्यानंतर गॅस कमी करायचा. त्यानंतर हिंग टाकूया. त्यानंतर आपण हे घेतलेले मसाले टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया फोडणीला. आणि गॅस थोडा कमीच ठेवायचा, कारण हे मसाले आपले करपले नाही पाहिजे. त्यानंतर आपण हे बटाटे टाकूया. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे पाण्यातच ठेवलेले होते, कारण ते काळे पडतात बाहेर काढले का. तुम्ही इथे पाहू शकता पाण्यात होते, त्यामुळे बटाटे खूप सुंदर असे स्वच्छ आणि पांढरे शुभ्र दिसत आहेत. तुम्ही ही लहान मुलांना टिफिनला भाजी देऊ शकता, अगदी कमी मिरची वगैरे टाकून. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर मसाला मिरची वगैरे अधिक जास्त टाकायची असेल तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आपण पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता हे चवीनुसार मीठ टाकूया, 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करूया. विशेष म्हणजे ही जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा त्यामध्ये पाणी टाकून शिजवायची नाही, अगदी वाफेवर शिजवायची आहे ही भाजी, त्यामुळे त्याला अधिकच टेस्ट खूप छान येते. चला तर आपण आता या कढईवर झाकण ठेवूया. गॅस मीडियम करून आपण त्याला व्यवस्थित शिजू देऊया. आता मध्ये एकदा झाकण काढून बघूया. व्यवस्थित अशी वाफ आलेली आहे. आपण याला पाणी शिजण्यासाठी टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ही भाजी थोडी कोरडीच होते आणि थोडीशी खाली बटाटे थोडं चिकटल्यासारखीही होते. भाजी शिजली का नाही ते पाहूया. सहज बटाट्यामध्ये फुलातनी सहज जाते, याचा अर्थ आहे बटाटा शिजलेला आहे. तरी अजून आणखी मऊसर शिजवून घेऊया. पुन्हा झाकण ठेवूया. झाकण काढून घेऊया आणि बघूया आता व्यवस्थित शिजली की नाही. हे बघा किती व्यवस्थित, इथे तुम्ही पाहू शकता बटाटा किती व्यवस्थित शिजलेला आहे. आणि भाजीला बघा किती सुंदर कलर पण आलेला आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि तुम्हाला जर आवडत असेल चाट मसाला वगैरे थोडासा, थोडी आमचूर पावडर वगैरे
आंबटपणा येण्यासाठी तीही तुम्ही इथे टाकू शकता. त्यामुळे पण भाजीला खूप छान, आपण जेव्हा लहान मुलांना डब्याला भाजी देतो जर ती थोडीशी आंबट असेल, मग त्यामुळे आमचूर पावडर टाकली, थोडा चाट मसाला टाकला, ते मुलं आवडीने खातात. ही एक छोटीशी टिप्स आहे. तर चला तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि आता आपण ही भाजी सर्व करूया. अगदी 5 ते 10 मिनिटात ही भाजी होते. ना कसले कांदा टोमॅटो कापण्याचं, ना झंझट, ना कसलंच काही. आणि बटाट्याची भाजी शक्यतो बरेच लहान मुलं असतील, घाईमध्ये पटकन आपण बनवून त्यांना देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपली ही बटाट्याची सुकी आणि झटपट होणारी 5 ते 10 मिनिटात अगदी फ्राय होणारी अशी भाजी तयार आहे. तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.